आज आपण करणार आहोत राजभोग श्रीखंड। मीडियम फ्लेमवर 1 लिटर लो फॅट मिल्क ठेवला आहे। तुम्ही फुल फॅट मिल्क वापरू शकता। दूध बॉईल झाला आहे, 2 मिनिटे उकळून घेऊया। 2 मिनिटे झाली आहेत। गॅसची फ्लेम बंद करूया। मध्ये मध्ये याप्रमाणे ढवळायचं आहे जेणेकरून दुधाला साय धरणार नाही। दही लावण्यासाठी दूध कोमट करून घ्यायचं आहे। एका बोलमध्ये 1 टीस्पून दही टाकूया आणि याप्रमाणे बोलला लावून घेऊया। ह्याने दही छान तयार होईल। दूध कोमट झालं आहे। दूध परफेक्ट कोमट झालं आहे हे ओळखण्यासाठी दुधात बोट बुडवा। जर तुमचं बोट 7 ते 8 सेकंद दुधाचं तापमान सहन करू शकलं म्हणजे हे दूध दही लावण्यासाठी परफेक्ट कोमट झालं आहे। त्या चारी बाजूंना आणि मध्ये 1 टीस्पून फेटलेलं दही टाकूया। झाकण लावून 5 ते 6 तासांसाठी झाकून ठेवूया। थंडीमध्ये दही तयार होण्यासाठी 8 ते 10 तास लागू शकतात। 6 तास झाले आहेत। दही तयार आहे। आता आपण चक्का तयार करूया। बोलवर चाळण ठेवूया, त्यावर सुती कापड टाकूया। तयार केलेलं दही टाकूया। चारी बाजूने उचलून कापडाच्या एका बाजूने गाठ बांधून घेऊया। तुम्ही ही पोटली 5 ते 6 तासांसाठी टांगून ठेवू शकता किंवा ह्यावर वजन सुद्धा ठेवू शकता। असं करण्याने दह्यातलं पाणी निघून जाईल आणि चक्का तयार होईल। उन्हाळ्यात चक्का तयार करताना पोटली फ्रीजमध्ये ठेवा, नाहीतर चक्का फारच आंबट होईल। 6 तास झाले आहेत। पोटली ओपन करूया। चक्का तयार आहे। बोलमध्ये पाव टीस्पून केशर घेतला आहे। त्यात 2 टेबलस्पून गरम दूध ऍड करूया। दुसऱ्या बोलमध्ये 1 टीस्पून पिस्ता आणि 2 टेबलस्पून बदाम टाकूया। तुम्ही ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी जास्त करू शकता। 20 मिनिटं गरम पाण्यात भिजत ठेवूया। 20 मिनिटं झाली आहेत। बदाम आणि पिस्त्याच्या साली काढून घेऊया याप्रमाणे आणि त्याचे तुकडे करून घेऊया। बदाम आणि पिस्ता कट करून घेतले आहेत। ह्यातले काही पिस्ता आणि बदामाचे काप गार्निशिंगसाठी बाजूला काढले आहेत। चक्का बोलमध्ये काढून घेऊया। 1 कप पिठी साखर ऍड करूया। नीट एकजीव करून घेऊया। साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। साखर मिक्स झाली आहे। श्रीखंडाचा बेस तयार आहे। ह्यात बदाम आणि पिस्त्याचे काप, 2 टेबलस्पून काजूचे तुकडे, पाव टीस्पून वेलची पावडर आणि केशर मिश्रित दूध ऍड करूया। या बेसमध्ये तुम्ही वेगवेगळे पल्प किंवा इमल्शन टाकून वेगवेगळ्या चवीचे श्रीखंड बनवू शकता। तसेच वेगवेगळ्या मिठाईचे तुकडे ऍड करून मिठाई फ्लेवरचे श्रीखंड तयार करू शकता, जसे की रसमलाई किंवा मोतीचूर श्रीखंड। सेट होण्यासाठी 1 ते 2 तास फ्रीजमध्ये ठेवूया। 2 तास झाले आहेत। अप्रतिम चवीचं राजभोग श्रीखंड तयार आहे। सर्व करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।